हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण एकादशी स्पेशल रताळ्याचा शिरा किंवा मग उपवासाचा शिरा कसा बनवायचा ते बघणार आहोत। त्यासाठी मी 3 रताळे घेतलेली आहेत आणि ती अशा प्रकारे व्यवस्थित अशी धुवून घेतलेली आहे। त्याच्यावर असलेली माती किंवा मग घाण आपण काढून घेतलेली आहे आणि ती अशी स्वच्छ करून घेतलेली आहेत। नंतर मी ही रताळे एका कुकरमध्ये टाकून घेत आहे। तुमच्याकडे जर छोटा कुकर असेल तर तुम्ही याचे तुकडे करून त्यात टाकले तरीही चालणार आहे। नंतर मी त्यात 1 कप पाणी टाकून घेत आहे आणि कुकरचं झाकण लावून हा कुकर गॅसवर ठेवून देत आहे आणि याच्या 2 शिट्ट्या करून घेत आहे। लो फ्लेमवर आपल्याला याच्या 2 शिट्ट्या करायच्या आहेत। तुम्ही बघू शकता 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरही थंड झालेला आहे। त्याचप्रमाणे रताळेही मस्त अशी शिजलेली आहेत। अशा प्रकारे सुरी अलगद अशी मध्ये जात आहे म्हणजे रताळे छान अशी शिजलेली आहेत। नंतर ही रताळे मी 1 प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि थंड होण्यासाठी ठेवून देत आहे। 1-5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात रताळे व्यवस्थित अशी थंड झालेली आहेत। अशा प्रकारे थंड झाली की त्याचं वरचं साल मी काढून घेत आहे। तुम्ही बघू शकतात छान अशी शिजल्यामुळे अलगद अशी याची साल निघत आहे। अशा प्रकारे सर्व रताळ्याची साल मी काढून घेत आहे आणि एका ताटात ठेवून घेत आहे। अशा प्रकारे ही सर्व रताळे मी मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घेत आहे। तुम्ही बघू शकतात अलगद असा याचा लगदा तयार झालेला आहे। अशा प्रकारे हा लगदा व्हायला पाहिजे। अशा प्रकारे हे तयार झालं की नंतर मी गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि त्यात 2 चमचे तूप टाकून घेत आहे आणि तूप व्यवस्थित असं मेल्ट होऊ देत आहे। बघू शकतात तूप व्यवस्थित असं मेल्ट झालेलं आहे। नंतर मी त्यात काही ड्रायफ्रुट्स टाकून घेत आहे आणि हे व्यवस्थित असे तुपात तळून घेत आहे। मी याच्यात काजू बदाम आणि मनुके वापरलेले आहेत। तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे कमी जास्त करू शकतात। तुम्ही बघू शकतात हे व्यवस्थित असे तळले गेलेले आहेत। थोडासा कलर याचा चेंज झालेला आहे। अशा प्रकारे हे झाले की ते आपण 1 प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच उरलेल्या तुपात आपण रताळं टाकून घेऊया आणि ते व्यवस्थित असं ह्या तुपात परतून घेऊया। तुम्ही बघू शकतात अगदी मस्त असं हे परतलं गेलेलं आहे। अशा प्रकारे 1-2 ते 3 मिनिट आपल्याला सतत असं हलवत हे परतायचं आहे। अशा प्रकारे हे 2-3 मिनिट परतलं गेलं की त्यात आपण चवीनुसार साखर टाकून घेऊया। मी इथे 1/2 वाटी साखर वापरत आहे। तुम्ही तुमच्या अंदाजानुसार साखर कमी जास्त टाकू शकतात आणि नंतर ही साखर व्यवस्थित अशी मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकतात साखर व्यवस्थित अशी मेल्ट झालेली आहे। अशा प्रकारे हे झालं की त्यात आपण आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजेच दुधाची साय टाकून घेऊया। मी इथे 2 चमचे दुधाची साय वापरत आहे। तुमच्याकडे जर ही नसेल तर तुम्ही दूध वापरलं तरीही चालणार आहे, पण दुधाच्या साईने छान अशी टेस्ट ह्या शिऱ्याला येणार आहे। तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे व्यवस्थित असं मी पुन्हा एकदा मिक्स करून घेत आहे। तुम्ही बघू शकता दुधाची साय टाकल्यामुळे हे पुन्हा पातळ झालेलं आहे। नंतर मी सतत असं हे परतत आहे। अगदी लो फ्लेमवर आपल्याला हे परतायचं आहे जेणेकरून छान असा दाटसरपणा याला येणार आहे। तुम्ही बघू शकतात मी सतत असं परतत आहे आणि हा शिरा गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि तो कढईपासूनही वेगळा होत आहे। अशा प्रकारे हा व्हायला लागला की आपण त्यात जे तळून ठेवलेले काजू बदाम होते ते टाकून घेऊया आणि पुन्हा 1 मिनिट त्याला असं परतून घेऊया। बघू शकता अगदी छान असा मऊसूद हा शिरा तयार झालेला आहे। अशा प्रकारे अगदी लो गॅसवर आपल्याला हा 5 मिनिट परतायचा आहे। तुम्ही बघू शकता छान असा हा शिरा बनून तयार झालेला आहे। चला तर मग अशा प्रकारचा रताळ्याचा शिरा उपवासाला नक्कीच बनवून बघा। तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत रेसिपी बघत रहा, बनवत रहा आणि खात रहा।